खूप खाली आहे ना त्यामुळे आज आपण या तासामध्ये पी.बी. शेले यांच्याविषयी बघणार आहोत. त्यांनी लिहिलेल्या कविता आणि त्यांनी कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि त्यांच्या कविता कोणत्या कोणत्या थीमवर आधारित होत्या, या सर्व गोष्टी आपण आज या तासामध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये पी.बी. शेले म्हणजेच पर्सी बॅशे शेले यांचा जन्म हा 1792 मध्ये झाला होता आणि त्यांची कारकीर्द ही 1792 ते 1822 इतक्या छोट्या काळामध्ये होती. त्याच्यामध्ये त्यांच्या द कॅरेक्टरिस्टिक मोमेंट ऑफ शेलेस पोएम इज ऑलवेज इनवर्ड अवे फ्रॉम द फिजिकल अपीअरन्स टुवर्ड्स द लिटिल नोन मिनिंग ऑफ व्हॉट ही सीज इन द नेचर. म्हणजेच फिजिकल अपीअरन्स नेचरमध्ये हे कसं आहे किंवा नेचरमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी या आकर्षक पद्धतीने दिसतात आणि त्याच्याविषयी त्यांनी विविध कविता केल्या होत्या. ही बिलीव्ड लिटरली दॅट देअर इज अ स्पिरिट इन द नेचर. म्हणजे निसर्गामध्ये एक प्रकारची शक्ती आहे आणि ही शक्ती कशा प्रकारे माणसाने ही उपयोग त्या शक्तीचा केला पाहिजे आणि या शक्तीचा उपयोग करून माणसाने आपली प्रगती कशी साधली पाहिजे याविषयी या कवितेच्या त्यांच्या जवळ थीम असायच्या. इन मेनी ऑफ हिज पोएम्स ही स्टार्ट आउट अन इमोशनल स्टेट विथ द इमेज अँड आयडिया. ही फाइंड्स ही ब्रिंग्स इट इन टू द रिअलम ऑफ थॉट्स. म्हणजेच त्याच्या रियालिटी, नेचरची रियालिटी काय आहे आणि त्याच्यामधून त्यांनी शेले क्लेम्स दॅट द पोएट हॅज ए स्पेशल काइंड ऑफ नॉलेज. सर नेचरविषयी एक स्पेशल नॉलेज हे कविता करणाऱ्याला हे असलं पाहिजे आणि निसर्गाकडे एक वेगळी दृष्टी बघण्याची त्या कविता करणाऱ्याकडे असली पाहिजे असे शेले यांना वाटायचे. ख्रिश्चन शेले बिलीव्ड he had dominated by struggle between despotism and liberty. In this struggle, liberty, although many times defeated, had always arisen against and arisen stronger than before. म्हणजे इव्होल्युशनरी जे विजन हे त्यांच्याकडे होतं, कशा प्रकारे इव्होल्युशन झालं पाहिजे माणसाचं आणि निसर्गाकडून इन्स्पिरेशन घेऊन त्यांनी त्यांचा एक दृष्टिकोन बदलून निसर्गाविषयी वेगवेगळे वर्णन केले गेले पाहिजे. Central to Shelley's thinking is humanitarian of the period, which finds expression in his philosophy of love. म्हणजे निसर्गाविषयीचे प्रेम हे कवितेतून त्यांनी त्यांच्या व्यक्त केलेलं आहे आणि निसर्गावर प्रेम केले पाहिजे जेणेकरून निसर्ग आपल्याला त्याच पद्धतीचं प्रेम हे परत देऊ शकतो अशी त्यांची भावना ही होती. तर त्यांची पहिली कविता ही ओ टू द वेस्ट वाईन ही कविता आहे, ज्याच्यामध्ये ही कविता जवळजवळ 5 भागांमध्ये त्यांनी केलेली आहे. The poem deals with the action of the west wind upon the leaf, the cloud and the wave. म्हणजेच जे वारा आहे त्याचा पानं, ढग आणि लाटांवर कशा पद्धतीने परिणाम होतो यांविषयीचे वर्णन पी.बी. शेले यांनी या कवितेतून केलेले आहे आणि याची तुलना त्यांनी विविध गोष्टींची केलेली आहे. दिस पोएम वॉज कॉन्सिव्ड अँड चिफली written in woods that skirts the Arno near Florence, and on a day when that temperatures winds those temperature is at once and animating was collecting the vapor which pour down the autumnal rains. म्हणजेच एक प्रकारचं आणि ऑटोमनल म्हणजे शरद ऋतूमधील वातावरणाचं
त्यांनी इथे वर्णन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्याचा परिणाम हा झाडांच्या पानांवर जे वारं वेस्ट कडून वाहून वाहून येत आहे त्याचा परिणाम हा झाडांवर कशा पद्धतीने होतो, झाडांच्या पानांवर कशा पद्धतीने होतो. त्यानंतर ढग जे पुढे पुढे चालत आहेत, हे वारे जे ढगांवर आदळत आहे त्यामुळे ढग पुढे जात आहे, त्यांच्यावर कशा पद्धतीने परिणाम होतो याचं वर्णन पी शैले यांनी याच्यामध्ये केलेलं आहे. As Shelley himself calls it, the poem is an ode, which may be compared to Keats' odes. म्हणजे हीच कविता एक प्रकारची किट्स यांच्या ओडशी जवळजवळ सारखीच आहे असं आपण म्हणू शकतो. द फॉर्म इज विजिबल ऍस्पेक्ट ऑफ द पोएम, वेअर ॲज रिदम इज ऑडिटरी ऍस्पेक्ट्स. म्हणजे रिदम या कवितेचं कसं आहे तर ऑडिटरी म्हणजेच गाण्यासारखा एक रिदम या कवितेला आहे. आणि वी कॅन सी द मास्टरपीस कॅल्क्युलेटेड सिमेट्री ऑफ द स्ट्रक्चर. म्हणजेच एक पी शैले has presented here the masterpiece through its words. The rhythm, through its sounds and motion, this poem gives as a more vivid sense of experience than he could get from pictorial description. म्हणजे त्यांच्या शब्दामधून त्यांनी एक चित्रच जणू उभं केलेलं आहे की निसर्गाचं, की हे जे वारं वाहून येत आहे त्यांचा परिणाम कशा कशा पद्धतीने वेगवेगळ्या अंगांवर होत आहे, झाडांच्या पानांवर होत आहे किंवा ढगांवर होत आहे, आणि ते ढग पुढे पुढे या वाऱ्यानुसार पुढे जात आहे. तर as the lines rush through the complicated system of the rhythm, they expresses the irresistible power of the wine. म्हणजेच जी वाईनची पॉवर आहे ही शब्दांमधून पी शैले यांनी ते मांडलेली आहे, आणि गाण्याचं स्वरूप जणू काही या कवितेला आहे असं आपण म्हणू शकतो. Images, metaphor, and symbols. The Shaile's defense of poetry present one of the most eloquent discussion of the importance of imagination of English romantic poets. त्यांचं इमॅजिनेशन हे खूप महत्वाचं इथे ठरते की कशा त्यांची वेगळी क्वालिटी होती. इमॅजिनेशन इज द परसेप्शन ऑफ द व्हॅल्यू ऑफ दोज क्वालिटीज बोथ सेपरेटली अँड ॲज ए होल. म्हणजेच एक निसर्गाविषयीचं वर्णन हे त्यांनी इमॅजिनेशन मधून त्यांनी त्यांच्या शब्दांमध्ये मांडलेलं आहे असे आपण म्हणू शकतो. फॉर शैलेज इमॅजिनेशन लीड्स टू ह्युमन फेलोशिप. You may try to interpret the logical development of Shelley's imagination in Odes to the West Wind. म्हणजे Odes to the West Wind या कवितेमध्ये त्यांनी निसर्गाचं वर्णन केलेलं आहे, आणि त्या निसर्गाच्या जे वारं आहे ते कशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टींवर आदळते आणि त्याचा परिणाम काय होतोय. द वाइंड चेंजेस द ऍक्ट बोथ हॉरिझॉन्टली अँड व्हर्टिकली. म्हणजेच हे वाऱ्याचा परिणाम हॉरिझॉन्टली म्हणजे उभा पण होत आहे आणि आडवा पण होत आहे. त्यामुळे ह्या पद्धतीने आपण म्हणू शकतो की वाऱ्याचा परिणाम बहुअंगी स्वरूपाने होत आहे. द वाइंड इज नॉट वाइंड ओनली बट द ब्रेथ ऑफ ऑटमन ब्रिंग. म्हणजे शरद ऋतूमधील वारं हे केवळ वारं नाहीये, तर तो एक वेगळा सर्व काही गोष्टी वाहून आणत आहे. निसर्गासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी हे वारे हे वाहून आणत आहे. त्यामुळे आपण म्हणू शकतो की शेले एम्प्लॉयड हिज इमॅजिनेशन टू कन्वे सजेशन ऑफ आयडियाज. म्हणजे त्यांनी वेगवेगळे सजेशन किंवा वेगवेगळे वर्णन याच्यामधून शब्दांमधून त्यांच्या या कवितेमध्ये द ओड ओड टू द वेस्ट वाईन या कवितेतून पुढे मांडली आहे. थीम. The discussion so far carried out hints at the certain themes treated by the poet in his poems. It may also be noted that the themes are not peculiar only to this theme. म्हणजेच एक थीम ह्या प्रकारची जर बघितली आपण तर या कवितेची इफ द विंटर कम्स कॅन स्प्रिंग बी फार बिहाइंड. म्हणजे एक सीझन येत आहे, तो कोणत्याही वाऱ्यामुळे ते ढग पुढे पुढे जात आहेत. म्हणजेच एकामागून एक गोष्टी येत आहेत, कुठे वारा कोणासाठी थांबत नाही, तसंच कोणती गोष्ट कोणासाठी थांबत नाही. अशा पद्धतीचं वर्णन शैले यांनी इथे केलेलं आहे. म्हणजेच विंटर आलेलं आहे तर समर पण आता त्याच्या मागून येणारच आहे. म्हणजे ह्या गोष्टी पुढे पुढे जातच राहणार आहे. कोणतेही इरिव्हर्सिबल म्हणजे मागं जाण्यासारखी कोणतीही गोष्ट नाही, पुढे फ्लोमध्ये जातच राहणार आहे. इन द ओड टू द वेस्ट वाइंड, through his identification with the winds, Shelley become instrumental through which speaks the universal voice. म्हणजे निसर्गाच्या बद्दल त्यांनी इथे शब्दांमधून त्यांचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे युनिव्हर्सल व्हॉइस म्हणजे निसर्गाच्या वतीने ते बोलत आहेत की काय काय गोष्टी वारा कशा पद्धतीने वाहतून काय काय त्या गोष्टीचा परिणाम वेगवेगळ्या गोष्टींवर होतो, हेच या कवितेमधून शैले यांना सांगायचं आहे. तर सेटिंग बघायची झाली तर या कवितेची सेटिंग आपण म्हणू शकतो की शैले हॅज इन्फॉर्मन्स ऑन द डे देअर ही वॉज कंपनी ऑफ द टेम्परियस वाईन. म्हणजेच
वाइंड हे निसर्गाचं परत एकदा वर्णन आलं. त्यानंतर ऑटोमन रेन्स म्हणजे शरद ऋतूमधील जे थोडासा पाऊस पडतो तो या कवितेमधून त्यांनी वर्णिला आहे याच्यामध्ये. आणि नेचर, त्यांची थीम सेटिंग मध्ये नेचर मध्येच हे सगळं वर्णन आहे. आणि जर द पोएट्स विजन जर म्हणायचं झालंच आपल्याला तर जे शेले रिजॉईस इन द नेचर बट द नेचर ऑफ स्पिरिच्युअल काइंड फॉर हिम द ऑब्जेक्ट ऑफ द नेचर आर इन्फ्युज्ड विथ द स्पिरिच्युअल लाईफ. म्हणजे निसर्गालाही एक प्रकारचा आत्मा आहे आणि त्या आत्म्याचं वर्णन हे पी शैले यांनी या कवितेतून केलेलं आहे की एक आत्मा आहे जो बोलत आहे की माझ्यावर कशा पद्धतीने वारा हा असर करतो किंवा परिणाम करतो आणि त्याचे वेगळे परिणाम काय होतात ते याच्या शब्दांमधून वर्णन हे पी शैले यांच्याकडून केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. तर आता आपण पुढची कविता ही द टू ए स्काय लार्क ही बघूयात. ही कविता एकदा वाचून घ्यावी म्हणजे त्याचा अर्थ आपल्याला समजण्यास सोपे जाईल. द पोएम इज ॲड्रेसेस टू ए स्काय लार्क. Do you know what sort of a bird a scarlet is? The scarlet is a little bird that soars very high to a warm days and stay up long in the sky singing. म्हणजे स्काय लार्क हा एक पक्षी असतो जो त्याचा आवाज प्रचंड मोठा असा असतो आणि जेव्हा गरमीचे दिवस असतात म्हणजेच आपण म्हणून उन्हाळ्याचे दिवस असतात तेव्हा तो उंच आकाशात असा उडत वर एकदम उडत असतो आणि गात असतो म्हणजे तो ओरडत असतो. अशा प्रकारचा स्काय लार्क या पक्षाचे वर्णन या कवितेमध्ये पी शैले यांनी केलेलं आहे. इट जनरली डज नॉट पर्च ऑन ट्रीज. द स्कारलेट फिगर्स हिअर मोस्ट ऑर्डिनरी पीपल नो इट अँड इनविजिबल सोर्स ऑफ म्युझिक. म्हणजे या कवितेमधून स्कायलार्क यांचं वर्णन म्हणजे या पक्षाचं वर्णन पी शैले यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या आवाजाचं एक वर्णन म्हणून म्युझिक म्हणजे त्याला कसं प्रकारे आपण संगीत मधुर असं त्याचा आवाज आहे आणि त्याचं वर्णन पी शैले यांनी याच्यातून केलेलं आहे. द पोएट सिक्स टू लर्न फ्रॉम इट्स स्वीट थॉट्स which produce flood of divine rapture. Man, on the contrary, is always unhappy, always yearning for what he has not. Our laughter is filled with same pain, whereas the skylark joy is pure. म्हणजेच स्कायलार्क याचा आवाज जरी कर्कश जरी असला तरी तो त्याचा आवाज सुमधुर आहे असं समजूनच तो ओरडत असतो, तसा आवाज काढत असतो. तर याचंच वर्णन पी शैले यांनी माणसाची केलेलं आहे की माणूस त्याच्याकडे खूप काही गोष्टी आहेत त्याच्याकडे न बघता काही नाहीये त्या गोष्टीकडे बघतो आणि दुःख बाळगतो. तर असं हे कंपॅरिझन किंवा तुलना पी बी शैले हॅज कम्पेअर्ड द स्कायलॅक्स जॉय विथ द ह्युमन्स लाईफ. द फॉर्म, या कवितेचा फॉर्म कसा आहे ते बघूया. द शैले इज नोन फॉर द ब्युटी ऑफ हिज लिरिक्स. शैले यांना त्यांच्या शब्दांविषयी जाणलं जायचं की त्यांची शब्दांचं वर्णन हे खूप छान पद्धतीने असते, त्यांचे विचार शब्दांमधून स्पष्ट होत असे, हे त्यांच्या कवितेचं वर्णन असायचं. आणि याच्यामधूनही त्यांनी सेम इमोशन्स किंवा एक्साइटमेंट ही स्कायलार्क या पक्षाची त्यांनी या कवितेमधून मांडलेली आहे. रिदम या कवितेचं बघायचं झालं तर द पोएम इज पर्टिक्युलरली नोटेड फॉर इट्स ब्रिलियंट versification. The basic measure is troniac trimer. The last line of each stanza is lambic hexameter with many metrical variation throughout. म्हणजे वेगवेगळे ही जर कविता तुम्ही नीट बघितली तर वेगवेगळे तुम्हाला रायमिंग वर्ड्स पण याच्यामध्ये दिसू शकतात आणि वेगवेगळे आपण म्हणूयात की वेगवेगळे विचार हे त्या कवितेतून दिसू शकतात. एक मापक अशी कविता त्यांनी ही मांडलेली आहे. The metrical composition of the poem very closely produces rhythm of the scarlet sweet song. म्हणजे जरी त्या स्कारलॅकचा आवाज हा एक कर्कश असला तरी त्या शब्दांमधून आपल्याला त्याचा रिदम त्या कवितेचा आणि त्याचा आवाजही आपल्याला सुंदर वाटू शकतो असे आपण म्हणू. Right from the beginning, the skylark is presented by the poet, not a bird, but the spirit that the poet sits full heart. म्हणजे कवितेचं जे पक्षी ओरडत आहे कवितेमध्ये तो हा त्याचा आवाज जरी कर्कश असला तरी तो ऐकायला सुमधुर वाटत आहे, कारण कवितेचं वर्णन हे शब्दांमधून जे उतरवलं गेलेलं आहे पी शैले यांच्याकडून ते खूप चांगल्या पद्धतीने गेलेलं आहे. त्यामुळे आपण म्हणू शकतो की ही कविता ही अत्यंत सुंदर आहे. तर याचंच वर्णन त्यांनी पुढे जाऊन कशाशी केलेलं आहे तर माणसाकडे खूप काही गोष्टी असतात तर तो त्या गोष्टींकडे बघून रडत असतो की अरे माझ्याकडे हे नाहीये ते नाहीये. परंतु जर आपण सर्व या गोष्टी बघितल्या की आपल्याकडे काय आहे आणि त्याचा वापर जर नीट केला तर आपणही जॉय म्हणजेच आपण चांगल्या आनंदी राहूनही त्या गोष्टींचा उपभोग घेऊ शकतो.
ह्याच कंपॅरिझन, ह्याचीच तुलना पी बी शॅले यांनी या कवितेतून केलेली आहे. इमेजेस, मेटाफॉर अँड सिम्बॉल्स. सिम्बॉल्स म्हणायचं झालं तर स्कायलर्क या पक्षाचं ओरडणं किंवा आवाज याचं वर्णन पी बी शॅले यांनी माणसाच्या जीवनाशी केलेलं आहे. सो व्हॉट काइंड ऑफ थिंग्स दॅट मॅन हॅव, दोज थिंग्स पी बी शॅले इज कम्पेअर विथ द स्कायलॅक सॉन्ग. The Skylark song हे is so sweet that even humanical chorus and ट्रॅम्पिकल कॉन्ट्स कॅनॉट मॅच इट. म्हणजेच एक वेगवेगळे जे इन्स्ट्रुमेंट्स असतात किंवा संगीतचे जे वेगवेगळे संगीताशी त्याचं वर्णन होऊ शकतं, अशा पद्धतीचं स्कायलॅक याचं ओरडणं आहे. The poem serves one of the best instance of the romantic imagination. Images, metaphor, symbols used by the poem flow in crystal stream. द ह्युमन रॅप्चर म्हणजेच माणसाच्या जीवनाशी हे वर्णन पी बी शॅले यांनी केलेलं आहे. आणि हे इमॅजिनेशन म्हणजे पक्षाचं ओरडणं, याचं इमॅजिनेशन थेट माणसाच्या जीवनाशी केलेलं गेलं. म्हणजे याच्यासाठी किती विचारशक्ती लागू शकते याचा आपण अंदाज घेऊ शकतो. द थीम. The poem at its best shows Sales as the great poet of nature who rejoices in her beautiful sights and sweet sounds. His vision of nature is spiritual. That why that's why the skylark is spirit to him. From the nature and her divine objects, we should learn to improve on our medical and material ways. म्हणजेच आपण ह्या पक्षाकडून काय शिकलं पाहिजे की आपल्याकडे काय आहे त्याचा चांगल्या पद्धतीने वापर केला गेला पाहिजे. त्याचं दुःख न बाळगता त्याचा चांगल्या पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक दृष्टिकोनातून वापर केला पाहिजे. द पोएट वुड बी हॅपी टू लर्न फ्रॉम द स्कायलर्क हाफ ऑफ द ग्लॅडनेस. म्हणजेच कवी याच्यातून त्याचा अर्धा जरी हॅपीनेस आपण माणसाच्या जीवनात आणला तरी माणूस हा सुखी होऊ शकतो, असं कवी इथे म्हणत आहे. सेटिंग या कवितेची म्हणायची झाली तर ए रिअल लाईफ एपिसोड इन्स्पायर द कंपोजिशन ऑफ द पोएम. म्हणजे पक्षाचं ओरडणे हे थेट माणसाच्या जीवनाशी केलेलं आहे. म्हणजेच एक पक्षी म्हणजे निसर्गाचाच भाग येतो थोडक्यात. आपण म्हणू शकतो की रिअल लाईफ एपिसोड इथे प्रेझेंट केलेला आहे. पुढची जी कविता आहे द क्लाउड. त्याच्या आधी आपण द ओड टू द वेस्ट वाइंड आणि द टू ए स्काय लॅर्क या कविता बघितला. त्यानंतर द क्लाउड इज ऑलवेज ग्रुप्ड विथ ए टू थिंग्स. इट इज नॉट ॲड्रेसेड टू द क्लाउड बट इट इज ॲड्रेसेड बाय द क्लाउड. म्हणजेच ही कविता ढगाशी संबंधित अशी आहेच आहे, परंतु ढगाने ती संबोधित केलेली आहे असं इथे पी बी शैली असं म्हणतात. द पोएम इज अमंग द बेस्ट लिरिक of English literature, expression of emotion developing into expansion of some idea. याच्यातून एक बेस्ट इमॅजिनेशन पी बी शॅले यांचं दिसून येत आहे. रिदम. द पोएम इज ब्रिलियंट लाईट एक्सरसाइज इन इमॅजिनेशन अँड टेक्निकल virtuosity. Shelley uses chiefly meter familiar to everyone and nursery rhyme. Little Boppy. If you read the poem aloud for more than one time, you will certainly perceive pattern of sound revealed in meter, rhyme and alike. म्हणजे ही कविता सारखी वाचली तर तुमच्या मनात ही बसू शकते आणि तुम्हाला लगेच त्याचा अर्थ हा कळू शकतो. Shelley makes the cloud recount its cylindrical journey from the sky to earth, back once more to the sky, and that is why the cloud describes itself as a daughter of the earth and water and nursling टू द स्काय. म्हणजेच एक ढगाचा प्रवास याच्यातून पी बी शॅले यांनी मांडलेला आहे की कशा प्रकारे समुद्राच्या पाण्यापासून त्यात समुद्र उष्णता तयार होते आणि त्याची ढगामध्ये रूपांतर होऊन ते आकाशामध्ये जातं आणि पुन्हा मग त्याला थंडे वाट लागले की पुन्हा पाऊस पडून ते पाणी समुद्रात येऊन मिळतं. तर याचा असा सगळा प्रवास ढगाचा पी बी शॅले यांनी त्यांच्या इमॅजिनेशन पॉवरने वापरून शब्दांमध्ये उतरवलेला आहे. The cloud is central personification and the association personification are of the earth, water, sky, sun, moon, leaves, flower. या सर्व गोष्टींचा एकत्रितपणे वापर करून पी बी शॅले यांनी मांडलेला आहे आणि ढगाला एक पृथ्वीची आपण कन्या, पाण्याची पृथ्वीची कन्या असं म्हणलं गेलेलं आहे.
आणि याच्यामध्ये द स्वीट बर्ड्स रेस्ट ऑन द देअर मदर्स, म्हणजे जे काही वेगवेगळे किडे वगैरे आहेत ते पृथ्वीचेच एक भाग आहे. त्याच्यानंतर अर्थ ही सूर्याच्या भोवती जणू काही नाचत आहे. अशा प्रकारचं वर्णन या कवितेमधून पी.बी. शॅले यांनी मांडलेलं आहे. त्यामुळे ही कविता एकदा जरूर वाचावी. मून इज इमॅजिनेटेड बाय पोएट ॲज ऑर्ब मेडन विथ व्हाईट फायर लॅडन, म्हणजेच एक चंद्राचं हे वर्णन त्यांनी वेगळ्या प्रकारे इथे केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे की एक एंजल म्हणजे एक परी त्याच्यातून येत आहे आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचं वर्णन, परी येत आहे ती जणू चंद्राला फेऱ्या मारत आहे, अशा प्रकारचं वर्णन या पी.बी. शाले यांनी याच्यातून केलेलं आहे. The central idea is Shaile's belief in the invariability, positive contribution of nature to human life. म्हणजेच निसर्गाचं एक मानवाप्रतीचं एक किती प्रकारचं कॉन्ट्रीब्युशन, म्हणजे किती प्रकारचा सहभाग हा मानवाच्या जीवनात निसर्गाचा आहे, या अशा प्रकारचं वर्णन पी.बी. शाले यांनी केलेलं आहे. नेचर हॅज ऑलवेज बीन नरिश्ड फिनॉमिनॉन, म्हणजेच एक वेगवेगळे फिनॉमिनॉन जे होतात निसर्गामध्ये, वेगवेगळे आपण इव्हेंट्स होतात किंवा आपण म्हणूयात की कोणते कोणते वेगवेगळे घटना निसर्गामध्ये वेगवेगळ्या घडतात की ज्या आश्चर्यकारक असतात, की जसं पाऊस पडतो आणि ह्या गोष्टी कशा काय घडतात, निसर्गाचे वर्णन पी.बी. शॅले यांनी याच्यातून केलेलं आहे. आणि द सेटिंग बघायची झाली तर निसर्गाचंच ह्याच्यामध्ये सेटिंग आहे की निसर्गाच्या रिलेटेड जे काही वर्णन आहे ते इथे केलेलं आहे. आपण आता युनिट 6 जॉन किट्स यांच्याकडे जाऊयात. जॉन किट्स was born in London in 1795. The date of his birth is different, given as 19 October and 31st October. तर त्यांचा जन्म हा 1795 मध्ये झालेला होता. किट्स इज द मोस्ट शेक्सपियरियन पोएट्स ऑफ द एज, म्हणजे शेक्सपियर यांचा प्रभाव, यांच्या कवितेचा प्रभाव त्यांच्यावर होता असे आपण म्हणूयात. तर त्यांच्या महत्वाच्या कविता आपण त्यांचा आढावा घेऊयात. ऑन फर्स्ट लुकिंग इन टू चॅपमॅन्स होमर, ही कविता आपण बघूयात. The phrase refers to the wealth of poetry, the wide expanses about which the poet was told, but had not any personal knowledge, such as the Greek literature. The reading of Homer is George Chapman's translation on had a breathtaking impact on the poet. He felt wonderstruck. It was an ecstatic experience which made him compare himself to cottage starting at the Pacific and the watches ऑफ द स्काईज डिस्कवरिंग ए न्यू प्लॅनेट, म्हणजे निसर्गाविषयी परत इथे वर्णन केलं गेलेलं आहे. In the first 8 lines, the poet talks about his introduction to Homer through the Chapmans, and in the next 6 lines, impact of that introduction on him. म्हणजेच एक होमर यांच्याविषयीची माहिती याच्यातून पहिल्या 6 लाईनमध्ये किंवा पहिल्या लाईनमध्ये दिसून येईल आणि पुढच्या 6 लाईनमध्ये त्याचा इम्पॅक्ट हा किट्स यांच्यावर काय झाला याचं वर्णन त्यांनी इथे केलेलं आहे. When he first read Homer in Chapman's translation, Keats tells us he felt like an astronomer when suddenly he found a new planet entering the range of his telescope by accident, and also Cortez, the Spanish explorer, when suddenly he discovered पॅसिफिक, म्हणजे एक नवीन प्रकारचं जणू काही ग्रह शोधला आहे आणि या ग्रहावर त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, अशा प्रकारचं वर्णन त्यांनी या कवितेमधून केलेलं आहे. आणि या कवितेमध्ये त्यांना एक जॉन किट्स यांना एक ऍस्ट्रॉनॉमर म्हणजे एक खगोल वैज्ञानिक असं असण्याचं त्यांना भासलेलं आहे आणि त्याच्यातून त्यांना एक टेलिस्कोप सापडला आणि त्याच्यातून ते एक प्लॅनेट बघत आहेत, म्हणजे एक नवीन ग्रह बघतात आणि त्यांच्यामध्ये त्यांना एक पॅसिफिक ओशनचा शोध लागलेला आहे. अशा प्रकारचं वर्णन वेन ही सडनली फाउंड ही डिस्कवर्ड पॅसिफिक, म्हणजे त्यांना पॅसिफिक हा एक महासागर मोठा निळ्या कलरचा सापडलेला आहे आणि तो ते जणू काही वर्णन त्या शब्दांमधून त्यांनी या कवितेतून केलेला आहे. म्हणजे
होमर विषयी त्यांनी माहिती या कवितेतून क्षमता शब्दामध्ये मांडलेली आहे. In the sustained imaginary of exploration and discovery, the sonnet communicates powerfully a young artist's sudden awareness of the possibilities of his art. It may also be noted that for himself, the poet uses the images of a traveler who had traveled much in the realms of gold. म्हणजे एक ट्रॅव्हलर म्हणजे प्रवासाचं एक वर्णन त्यांनी जणू याच्यातून केलेलं आहे की ज्याला वेगवेगळ्या गोष्टी त्याच्या प्रवासादरम्यान सापडलेल्या आहेत. म्हणजे त्याला नवीन ग्रहाचा शोध लागलेला आहे आणि हाच ग्रह म्हणजे दुसरा कोणता नसून पृथ्वीचा आहे आणि त्याच्यावर त्यांनी टेलिस्कोपद्वारे पॅसिफिक ओशनचा म्हणजे पॅसिफिक महासागराचा शोध लागलेला आहे. अशा प्रकारचं वर्णन त्यांनी त्यांच्या या कवितेतून केलेलं आहे. तर थीम बघायची झाली तर निसर्गाचंच परत एकदा वर्णन आपण इथे म्हणू शकतो. We feel that the excitement of the exploration of the earth, the heaven and the golden realms of the poetry. म्हणजेच पृथ्वीचं वर्णन, स्वर्गातलं जसं काही वर्णन त्यांनी याच्या कवितेतून किट्स यांनी इथे केलेलं आहे. सेटिंग बघायची झालीच आपल्याला याची. By accident, Keats came upon Chapman's translation of Homer, and therefore the imaginative comparison with the explorer and astronomer who also by accident discovered Pacific and a new planet is a most appropriate here. म्हणजेच त्यांनी होमर याचा आधार घेऊन इमॅजिनेशन यूज केलेला आहे, ज्याच्यामध्ये ते स्वतःला एक एक्सप्लोर किंवा ट्रॅव्हलर म्हणवतात आणि एक ॲस्ट्रॉनॉमर खगोल वैज्ञानिक म्हणवतात आणि याच्यामधून त्यांना पॅसिफिक किंवा नवीन ग्रह हा सापडलेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये इमॅजिनेशन जास्त यूज केले गेलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. तर पुढची जी कविता आहे ती ला बेले डॅम सॅन्स मर्सी ही कविता आहे जॉन किट्स यांची. तर या कवितेमध्ये आपल्याला दिसू शकतं की द पोएम नॅरेट्स द स्टोरी ऑफ नाईट ॲट आर्म्स. म्हणजेच एक सरदार म्हणू शकतो, सरदाराचं वर्णन याच्यामध्ये केले गेलेलं आहे की जो लढाकू वृत्तीचा जो लढवय्या आहे त्याचं वर्णन याच्यामध्ये केलेलं आहे, ज्याच्याकडे वेगवेगळे हत्यारं वगैरे आहेत. ही लुक्ड पेल अँड मेजरेबल वेन द पोएट inquired for him. He told him now he had been treated mercilessly by the beautiful lady. म्हणजेच एक तो लढवय्या आहे त्याला एक दयाळू एका सुंदर अशा स्त्रीने मर्सिलेसली म्हणजेच त्याला एक आपण म्हणूयात की दयाळूपणा दाखवलेला नाहीये. ही हॅड मेट हर इन द मिडो. शी टूक him to her cave and lulled him to the sleep. In the dream, he saw pale king warrior announcing to him that she had him in a thrall. When he awoke, he found himself alone on the cold hills side. La Belle Dame Sans Mercy is almost मिस्टेरियस अँड हॉन्टिंग ऑफ किड्स वर्क. म्हणजेच मिस्टेरियस अशा प्रकारची कविता आहे ज्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की एक लढवई आहे, त्याला एक स्त्री भेटलेली आहे जी खूप सुंदर आहे आणि ही सुंदर स्त्री त्याला आपण म्हणूयात की त्याला दयाळू वृत्तीने त्याला वागवलेलं आहे. जे कुठे भेटले होते, जे एकांतात एका ठिकाणी भेटले होते गुहेच्या ठिकाणी, आणि त्यांनी त्या स्वप्नामध्ये बघितलं की एक राजा आणि जे बाकीचे जे लढवई वॉरियर्स जे आहेत त्यांनी आणि त्या राजाने व बाकीचे जे लढवई सैनिक आहेत त्यांनी त्यांना त्या जी सुंदर अशी स्त्री आहे तिला शिक्षा देण्याची शिक्षा एक ठोकवलेली आहे. त्याच्या अशाच वेळी त्याला जाग येते स्वप्नातून आणि तो बघतो तर तो एका अशा हिली एरियावर किंवा आपण म्हणूया डोंगरावर तो एकटाच असतो, थंड अशा डोंगरावर. अशा प्रकारचं स्वप्न हे त्याचं ला बेले डॅम सॅन्स मर्सी या कवितेतून किट्स यांनी केलेलं आहे. म्हणजेच एका सरदाराचं किंवा लढवय्या सरदाराचं वर्णन त्यांनी याच्यातून केलं आहे. कशा पद्धतीने त्याला सुंदर स्त्री त्याच्याकडे अट्रॅक्ट करते पण ती त्याला दयाळू वृत्ती दाखवत नाही, तरी पण तो तिच्या प्रेमात पडतो आणि पुढे त्यांच्यामध्ये काय काय होतं, नंतर त्यांच्या ड्रीम मध्ये तो काय काय बघतो, या सर्व गोष्टी किट्स यांनी इथे मांडलेल्या आहेत. द पोएम इज इन द फॉर्म ऑफ बलाड ऑर ए स्टोरी पोएम. म्हणजे बलाड याच्यामध्ये ही कविता फॉर्म मध्ये आहे. इट नरेट्स द स्टोरी ऑफ नाईट ॲट आर्म्स हु लुजेस हिज हार्ट्स टू ए फेरी बिंग. म्हणजेच एका लढवय्या वृत्तीचं वर्णन, लढवय्या सरदाराचं वर्णन केलेलं आहे याच्यामध्ये, जो त्या सुंदर स्त्रीला आपलं मन हरवून बसलेला असतो. The tale told in a ballad is usually first
फिअर्स अँड ट्रॅजिक अँड फ्रिक्वेंटली इंट्रोड्यूस द सुपरनॅचरल. म्हणजेच एक इमॅजिनेशन, एक वेगळंच फेअरी टेल इथे एक दाखवलेले आहे की जे फक्त इमॅजिनेशन मध्येच असू शकते, एक रिअल लाईफ मध्ये असू शकत नाही. अशा प्रकारच्या सुपर नॅचरल गोष्टी या कवितेतून मांडल्या गेलेल्या आहेत. द रिदम. द पोएम बिंग बलाड इन written in ballad measure. Often the same lines are repeated from the stanza to stanza as refrain. For example, the first line of the first stanza is repeated in second stanza. म्हणजेच प्रत्येक स्टांजामध्ये एक त्याच्या आधीच्या स्टांजामध्ये लाईन ही जवळजवळ सेम आहे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारचे रिदम याच्यामध्ये आहेत. इमेजेस, मेटाफॉर अँड सिम्बॉल्स. To emphasize the paleness of the night at arms, the poet uses images of lily on his brow and fading rose on his cheek. म्हणजे त्याला फेड म्हणजे पेलनेस म्हणजे एका प्रकारच्या लढाई वृत्तीचा थोडक्यात नाश त्याच्या वृत्तीमधून झालेला आहे. अशा प्रकारचं वर्णन दाखवण्यासाठी फुलांचा आधार हा कवी इथे किट्स हे घेतात असं तिथे शब्दांमधून त्यांनी वर्णन केलेलं आहे. तर थीम बघायची झाली तर पोएम इज बेस्ड ऑन थीम कॉमन इन मिडल एजेस. सो मध्ययुगीन काळातले हे एक वर्णन त्यांनी दाखवलेलं आहे. मॅन फॉलिंग इन लव्ह विथ सेम फेअरी अँड स्पिरिट एन्चॅन्टलेस हू बेट्रेड हिम टू डेथ. म्हणजेच तो कशा प्रकारे प्रेमात पडला आणि त्याच्यानंतर तो कशा प्रकारे शेवटी मृत्यूच्या धाडेमध्ये गेला, अशा प्रकारचं वर्णन किट्स यांनी येथे केलेलं आहे. कशा प्रकारे तो त्यांनी त्याची लढाऊ वृत्ती ही हळूहळू लोप पावली आणि मग तो राजाने ठोठवले शिक्षेला पात्र झाला, अशा प्रकारचं वर्णन इथे केलेलं आहे. The setting in this poem is very much similar to that in the medieval romance. म्हणजे मध्ययुगीन काळातील जो रोमॅन्स म्हणजेच एक प्रकारचा प्रेमभाव जो मध्ययुगीन काळामध्ये होता त्याचं वर्णन किट्स यांनी येथे केलेलं आहे. म्हणजे थोडक्यात आपण म्हणू शकतो याच्यामध्ये लढवई वृत्तीचा सरदार आणि एक सुंदर अशी स्त्री यांच्यामधलं वर्णन किट्स यांनी येथे केलेलं आहे. ओड टू ए नाइटिंगेल एक कविता आपण बघूया जी जवळजवळ 8 भागांमध्ये विभागलेली आहे. The poet wants to fly to happy world of the nightingale. He ponders over two options. He would be led to the nightingale world carried by Barus and his parts, or he would fly on the viewless wings of poesy. The bird's voice was heard in ancient days by emperor and clown. It continues to be heard in present time by the poet and alike. So the poet says, though wasn't born for death, immortal birds. म्हणजे जुन्या काळामध्ये जे पक्षी ओरडायचे ते सेम आजही काळात आपल्याला ते सेम त्याच पद्धतीने ओरडताना दिसतात. तर याचं वर्णन कवितेमध्ये आपल्याला दिसून येतं. The ode is a serious and delightful composition, always in rhyme. It is often in form of an address. Ode to an nightingale is addressed to the bird. म्हणजे ही कविता एक पक्ष्यांच्या रिलेटेड आहे. It is a serious in sense that it treated serious themes. It is delightful become it recorded a posterity the experience of perfect delight ऑन लिसनिंग द बर्ड सॉन्ग. म्हणजे पूर्वीच्या काळात जे पक्षी ओरडायचे सेम तसेच ते पक्षी आजही आपण बघितलं तर ते ओरडत असतात. म्हणजे त्यांच्या व्हॉइसमध्ये किंवा त्यांच्या सॉन्गमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल हा दिसलेला नाही. जशा पूर्वीच्या काळामध्ये लोकांना तो त्यांच्या व्हॉइसकडे अट्रॅक्ट करत होते तसे आजही काळात ते कशा पद्धतीने अट्रॅक्ट करतात, त्यांचे इमोशन्स कसे सेम आहेत याचंच वर्णन किट्स यांनी याच्यातून केलेलं आहे. ठीक आहे, उर्वरित भाग आपण किट्स यांचा द ओड टू नाइटिंगेल हा आपण पुढच्या